आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. चतुर्थीसाठी दाखल झालेले लाखो भाविक गौरी गणपती विसर्जन केल्यानंतर पुन्हा परतीच्या प्रवासासाठी निघाले. यावेळी कणकवली रेल्वे स्थानक, बस स्टँड आणि खासगी बसमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. रेल्वे गाड्या 4 ते 5 तास लेट आहेत, तर खासगी बस देखील दुप्पट दर आकारत आहेत. कणकवली बस स्थानकात प्रवाशांच्या मोठ्या रांगा देखील लागल्याचं पाहायला मिळालं. याचा आढावा घेतलाय कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. लाखो भाविक हे आता परतीच्या प्रवासासाठी निघत आहे, कारण गौरी गणपतीच्या 5 दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर आज रविवार आहे आणि या रविवारच्या दिवशी बहुसंख्य जे प्रवासी आहेत, गणेश भक्त आहेत, ते परतीवर निघाले आहेत. आपण पाहतो की कणकवली बस स्थानकावर ही प्रवाशांनी केलेली मोठी गर्दी आणि जे बस स्थानकावर ज्या जाण्याची जी गाड्यांची संख्या आहे ती देखील मोठ्या प्रमाणात आली. ST बसने नियोजन केलं होतं, जादा बसेस देखील सोडण्यात आल्या होत्या. हे जी रेल्वे बस स्थानकाची परिस्थिती आपण बघतो की जे प्रवासी आहेत, ज्यांना जी ST मिळेल, ज्या ST त्यांनी तिकीट काढलं आहे ते STमध्ये प्रत्येकजण बसत आहे आणि आपल्या परतीचा प्रवास करत आहे. आणि ही लाखो भाविक हे आता कोकणातून मुंबईला परतीच्या प्रवासासाठी निघाले, असे एकंदरीत चित्र आहे. आपण बघितलं की खाजगी बसेसमध्ये देखील गर्दी आहे, कारण खाजगी बसेसचे दर देखील जास्त असले तरी देखील ते प्रवासी खाजगी बसला पसंती देत आहेत, कारण लवकर जाईल, वेळेवर मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आहे. कणकवली रेल्वे स्थानकाची परिस्थिती बघितली की तिथे देखील जास्त मोठ्या गर्दी होती, कारण प्रत्येक जो प्रवासी असतो पहिली पसंती रेल्वेच येतो. रेल्वेचे तिकीट नाही मिळालं तर अन्य पर्याय शोधतो आणि त्यामुळे रेल्वे स्थानकावर मोठी गर्दी झालेली होती, ती देखील आपण पाहिली. आता माझ्या पाठीमागे या बसेस, जादा बसेस सोडल्या त्या देखील झाल्या आहेत आणि रेल्वे असेल, बस असेल किंवा खाजगी बसेस असेल, या सर्वच ठिकाणी ही आता परतीच्या प्रवासासाठी कोकणातील चाकरमानी आता परत निघालेले आहेत. त्यामुळे यांचा सर्व गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा हीच आपण एक गणेश गणरायाकडे प्रार्थना करतो. गणेश चतुर्थीनिमित्त आता जे सर्व गणेश भक्त आपल्या कणकवलीमध्ये असतील, पूर्ण सिंधुदुर्गामध्ये आलेले असतील, त्यांच्या या सर्व आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.